नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण या व्हिडिओमध्ये शेपूची भाजी बनवणार आहोत। ही शेपूची भाजी खूप हेल्दी असते। हे डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम मेंटेन करतं। तसंच यात विटॅमिन ए, सी, त्याचबरोबर भरपूर आयर्न, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि बी विटॅमिन जसं की विटॅमिन B1, B2, B3 या प्रकारचे भरपूर विटॅमिन्स अवेलेबल आहेत। त्याचबरोबर ही भाजी डायबेटिक पेशंटला सुद्धा खूप महत्त्वाची आहे आणि त्याचबरोबर हे बॅड ब्रीथ सुद्धा मेंटेन करतं। एवढी हेल्दी डिश आज आपण बनवणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आधी या भाजीचं वाटण तयार करून घेऊया। त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे। त्यात 10 ते 12 मिरच्या आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून हे मिक्सचर वाटून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता मिरच्या छान वाटल्या गेल्या आहेत। आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। त्यानंतर इथे मी 2 तासापूर्वी 1 वाटी मुगाची डाळ भिजत ठेवली होती। भिजत ठेवण्याचं कारण म्हणजे तुमचा कुकिंगचा वेळ वाचतो आणि गॅसही वाया जात नाही। त्यानंतर इथे मी एक कढई घेतली आहे। त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घातलं आहे। तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि मोहरी घालणार आहे। जिरे आणि मोहरी तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत। 1-2 सेकंद हलवून त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मिरचीचा ठेचा घालायचा आहे। मिरचीचा ठेचा गॅसच्या मंद आचेवर 1 ते 2 मिनिटं हलवायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण भिजत घातलेली डाळ घालायची आहे। मिरचीचा ठेचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। मला ही भाजी तिखट आवडते त्यामुळे मी जास्त मिरचीचा वापर केला आहे। आता यामध्ये आपण भिजत ठेवलेली मुगाची डाळ घालायची आहे। ही भाजी बनवायला खूपच सोपी आहे आणि खूपच कमी वेळात ही भाजी बनवून तयार होते। गॅसच्या लो फ्लेमवर ही डाळ आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे। त्यानंतर स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली शेपूची भाजी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे। या भाजीत आपण अजिबात पाणी वापरणार नाही। आपण जी डाळ भिजत ठेवली होती त्याचं थोडं पाणी आणि शेपूच्या भाजीला स्वतःचं पाणी सुटतं त्यावरच आपण ही भाजी शिजवणार आहोत। डाळ भिजत घालत असताना डाळ स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे आणि मग ती भिजत ठेवायची आहे। त्यानंतर डाळ भाजीत घालत असताना सर्व पाणी काढून डाळ फोडणीत टाकायची आहे। शेपूची भाजी आणि मुगाची डाळ छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत। त्याचबरोबर शेंगदाण्याचं कूट आणि थोडीशी हळद। इथे मी हळद अर्धा चमचा वापरली आहे। आता हे सर्व साहित्य एकजीव करून परत एकदा 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही भाजी वाफरून घ्यायची आहे। सर्व साहित्य मिक्स करून झाल्यानंतर यावर आपण ताट झाकून 10 ते 15 मिनिटं भाजी शिजवून घेणार आहोत। 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपली भाजी ही तयार आहे। तुम्ही पाहू शकता यातलं सर्व पाणी आटलेलं आहे। आता आपण ही भाजी शिजली आहे की नाही हे चेक करूया। तुम्ही पाहू शकता डाळ छान मऊ झालेली आहे। इथे जर तुमची डाळ शिजली नसेल तर त्यामध्ये गरम पाण्याचा वापर तुम्ही करू शकता। त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून परत एकदा हे मिक्स करून घेणार आहे आणि 2 मिनिटं ताट झाकून ठेवणार आहे। चला तर मग सुपर हेल्दी आणि सुपर टेस्टी शेपूची भाजी तयार आहे। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये तुमचा एक्सपिरियन्स नक्की शेअर करा। आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक बटन प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया। चला तर मग भेटूया अशाच एका छान रेसिपी बरोबर।